नमस्कार, मी ममता. माझ्या फूड अँड मी या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आता सध्या आंब्याचा सीझन चालू आहे, तर आपण बघूया पिकलेल्या आंब्यांचं रायतं कसं करायचं ते. ह्यासाठी लागणारं साहित्य आहे 3 पिकलेले आंबे. हे अर्धे कच्चे आणि अर्धे पिक्के असे घ्यायचे, पूर्ण पिकलेले घ्यायचे नाहीत, म्हणजे त्याची आंबट गोड अशी चव आपल्या रायत्याला येते. 2 चमचे तेल, अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा गूळ, पाव चमचा हळद, 1 चमचा तिखट, पाव चमचा हिंग, मीठ चवीनुसार आणि 7-8 मेथीचे दाणे. प्रथम आपण आंबा सोलून घ्यायचा आहे. यासाठी वरचा देठाचा वळ काढून मग ह्याप्रमाणे असा पूर्ण हाताने आंबा सोलून घ्यायचा आहे. असे आपण 3ही आंबे सोलून घेणार आहोत आधी. आंबे सोलले की ते थोडेसे, अगदी नाही पण म्हणजे बाठ्यालाही त्याचा थोडासा गर राहायला पाहिजे, पण थोडासा बाकीचा गर असा हाताने काढून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची छान अशी ग्रेव्ही सारखं रायत्याचं तयार होईल. पण बाठे पण आपण त्यातच ठेवणार आहोत, त्यामुळे पूर्ण काढायचं नाहीये. तर गॅस लावूया आपण पॅनला. त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण फोडणीसाठी मोहरी घालणार आहोत. मोहरी चांगली तडतडली की आपण त्याच्यामध्ये मेथीचे दाणे आणि हिंग घालून छान खमंग फोडणी तयार करायची. आता ह्यामध्ये आपण जो आंब्याचा गर तयार केलाय तो सगळा घालायचा आहे. जर आपल्याला आवडत असेल तर ह्याच्यामध्ये मोहरीची डाळ सुद्धा घालतात. मी ह्यात घातलेली नाहीये. जर आपल्याला आवडत असेल तर चमचाभर मोहरीची डाळ सुद्धा ह्याच्यात घातली की लोणच्यासारखा एक वेगळा फ्लेवर रायत्याला येतो. आता आपण हा आंब्याचा गर सगळा घातलेला आहे. आता आपण जे मसाले घेतलेत ते त्या ह्याच्यात घालूया. तिखट, हळद. हळद ही खरं तर ऑप्शनल आहे, म्हणजे जर तुम्हाला आंब्याला छान पिवळा रंग असेल तर हळद नाही घातली तरी चालते. चवीनुसार मीठ. मीठ हा अर्धा चमचा घातलाय, पण चवीनुसार आपण मीठ घालू शकता. आणि आपला 1 चमचा गूळ. जर आंबे जास्त गोड असतील तर मग गुळाचं प्रमाण कमी जास्त करावं. आता हे चांगलं ढवळून घ्यायचंय. गूळ मेल्ट झाला की मग आपण त्याला रायत्याला झाकून ठेवणार आहोत. गूळ मेल्ट झालेले आहे आणि सगळे मसाले मिक्स झालेले आहेत त्याच्यात. आता आपण हे 1 मिनिटासाठी भांड 1 मिनिटासाठी झाकून ठेवायचं.
हे आपलं रायतं तयार झालेलं आहे. जर आपल्याला एवढी पातळ ग्रेव्ही नको असेल तर ती आटवून थोडीशी जाड करावी, नाहीतर अशीच सर्व करता येते. आता आपण ही बाउलमध्ये काढून घेऊया. ही रायत्याची आंबट गोड चव अशी जेवणामध्ये छान वाढ लागते. हे आपलं रायतं, आंब्याचं रायतं तयार झालेलं आहे.